हॅलो फ्रेंड्स, मी श्रद्धा. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे श्रद्धा's खमंग किचन मध्ये. आज मी तुम्हाला एक लाडूचा प्रकार बनवून दाखवणार आहे. बनवायला अतिशय सोपा प्रकार आहे आणि 10 ते 15 मिनिटात हा लाडू तयार होतो. सो नक्की ट्राय करा आणि तुम्हाला नक्की आवडणार. हा लाडू तुम्ही एकदा बनवला की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवणार, ह्याची मला खात्री आहे. सो चला तर मग आपण बघूया या लाडूसाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल. हे लाडू बनवण्यासाठी मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. हे 1.5 कप आहे. त्याच्यासाठी मी इथे अर्धा कप साखर घेतलेली आहे. थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे आणि इथे हे पिस्ता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं हे डेसिकेटेड कोकोनट मिक्स केलेलं आहे. हे आपण गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. चला तर मग आपण सुरू करूया. सगळ्यात आधी मी आता इथे दूध थोडंसं आटायला ठेवलेलं आहे. हे अर्धा लिटर दूध आहे. ह्याचं निम्म आपल्याला करायचं आहे, निम्म बनवायचं आहे त्याला आटवून. त्यामध्ये आपण हे कोकोनट टाकणार आहोत आणि हे थोडंसं आपण परतून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटासाठीच परतायचं आहे, जास्त परतायचं नाही आहे. आपलं हे छान भाजून झाले आहे. जास्त वेळ भाजायचं नाही आहे, 2-3 मिनिटच भाजलेलं आहे आणि दूध पण आता आटत आलेलं आहे. दूध पण आपलं आटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर टाकायची आहे आणि दुधातच आपण ही वेलची पावडर टाकणार आहोत आणि साखर विरघळेपर्यंत आपण गॅस चालू ठेवायचा आहे. साखर विरघळली की हे दूध आपण त्या भाजलेल्या डेसिकेटेड कोकोनट मध्ये टाकायचं आहे. आणि आता आपल्याला हे सारखं असं मिक्स करत राहायचं आहे. जोपर्यंत हे घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. हे बघा, आता हे आपलं मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. अगदी लाडू बांधता येतील एवढं ते घट्ट करायचं आहे आपल्याला. छान बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता हे खूप छान होतात हे लाडू. नक्की ट्राय करा तुम्ही. एका दिवसात संपतात. तुमच्याकडे पण आवडतील, सो नक्की ट्राय करा. एवढं घट्ट पाहिजे. आता व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आता हे आपण थोडंसं गार होऊन देऊया आणि मग ह्याचे लाडू बांधून घेऊया. बघा किती छान मस्त एकदम व्यवस्थित झालेलं आहे. सो हे मिश्रण आता आपलं व्यवस्थित गार झालेलं आहे. आता मी ह्याचे छोटे छोटेसे लाडू बांधून घेते. बघा किती छान लाडू बांधल्या जातात. तुम्हाला आवडेल त्या साईजचे तुम्ही बांधू शकता. एकदम सॉफ्ट असे हे लाडू होतात. बघा, आणि हे आता हे जे आपण बनवलेलं आहे पिस्ता आणि डेसिकेटेड कोकोनट टाकलेला आहे ह्याच्यामध्ये हा असा रोल करून घ्यायचा. ह्याची टेस्ट खूप भारी असते. आपण बेसनाचे रव्याचे लाडू नेहमीच खातो. हा नक्की ट्राय करा. असेच मी आता हे सगळे बांधून घेते लाडू. ह्याच्यामध्ये घोळून घेऊ. किती छान दिसतात. मार्केटमधून आणल्यासारखेच दिसतात की नाही. हे बघा, आपले लाडू इथे बांधून रेडी आहेत.
खूप छान दिसत आहेत ते आणि चव तर अप्रतिम झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. सो कसे वाटले तुम्हाला हे झटपट लाडू? एकदम छान ना. अगदी 10 ते 15 मिनिटात होणारे हे लाडू आहेत. घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आवडले तर श्रद्धा's खमंग किचनला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मग लवकरच भेटूया पुन्हा आपण एका नवीन रेसिपी सोबत, एका झटपट रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय. थँक्यू.